हजेरी लावलेलीच आहे. काल सर तुम्ही ऑरेंज अलर्ट आजसाठी म्हणजे जारी केला होता, पण आज बघितलं तर रेड अलर्ट झालेला आहे. रेड अलर्ट कशासाठी? मॅडम, आपण या पावसाच्या बद्दल बोलतोय तेव्हा याच्यामध्ये दोन फॅक्टर आपल्याला बघायला पाहिजेत. एक आहे तो लो प्रेशर एरिया फॉर्मेशन आणि दुसरा फॅक्टर आहे की काल झालेला पाऊस. जसं तुम्ही बरोबर म्हणलं की आपण काल जर घेतलं तर काल आपण 2 दिवसासाठी ऑरेंज अलर्ट दिला होता, म्हणजे व्हेरी हेवी रेनफॉल आणि 50 ते 60 किलोमीटर विंड स्पीड. हा जो व्हेरी हेवी रेनफॉल जो आपण सांगितलं होतं, आपण हा काही भागांवरती सांगितलं होतं. आणि तुमचं जर काल रात्री आम्ही म्हणजे इव्हिनिंगच्या जेव्हा आम्ही बुलेटिन्स अपडेट करतो तेव्हा आम्ही त्याला रेड केला होता, जो होणारा इम्पॅक्ट आपल्या गोव्यावरती जो होणारा पावसाचा इम्पॅक्ट. सो जेव्हा आपण वेदर वॉर्निंग्स अपग्रेड किंवा डाउनलोड करतो त्याच्यामध्ये होणारा इम्पॅक्ट लोकांवरती जो जाणवतो त्याचा आपण त्याचं कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात जास्त असतं. आणि जेव्हा आपण संध्याकाळी बघत होतो की याचा इम्पॅक्ट जास्त आहे, तर डिझास्टर मॅनेजमेंटला अजून चांगल्या पद्धतीनं हे करण्यासाठी, गायडन्स करण्यासाठी आणि रात्रभर होणारा पाऊस या सगळ्यांचा विचार करता आम्ही त्याला अपग्रेड करून रेड केलं होतं. हा झाला त्याचा कालच्या भागाचा. आजच्या दिवसासाठी जेव्हा आपण विचार करतो की कालच्या पावसाचा इम्पॅक्ट आणि आजच्या पावसाचं ॲडिशन, यामुळं काय होतं की जो इम्पॅक्ट असतो लोकांवरती किंवा स्टेक होल्डर्ससाठी बाकीच्या ह्याच्यावरती तो थोडा जास्त असतो. आणि त्यांना प्रिपेअर्ड होण्यासाठी, जसं रेडचा अर्थ असतो की टेक ॲक्शन, म्हणजे तुम्हाला जे काही करायचं असेल, जे काही प्रिकॉशन घ्यायचं आहे, टेक ॲक्शन असतो. सो त्यासाठी आपण आजसाठी रेड अलर्ट केलेला आहे. त्यानंतर सबसिक्वेंट डेज आपण परत ऑरेंज आणि हे करतो. तो पाऊस आहे, आपण जसं म्हणलं की ह्या डे 1 मध्ये आपण एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल म्हणतो आणि आयसोलेटेड प्लेसेस म्हणजे काही म्हणजे 1-2 ठिकाणीसाठी, आणि त्यासोबत व्हेरी हेवी रेनफॉल काही ठिकाणावरती. त्यानंतर डे 2 साठी आपण परत हेवी रेनफॉल आणि डे 3 साठी परत हेवी रेनफॉल म्हणतोय. त्यानंतर थोडं रेनफॉल ग्रॅज्युअली कमी होऊन परत आपण हेवी रेनफॉल आणि येलो अलर्टवरती शिफ्ट होतो. आपण जे सांगतोय त्यामुळे पावसाची इंटेन्सिटी ही मॉडरेट टू हेवी या दरम्यान आपण सांगतोय. आणि त्यानंतर आपण पावसाचं प्रमाण कमी होते, कारण लो प्रेशर एरिया जसं मूव्ह होतो त्यानंतर त्याचा इम्पॅक्ट जो सरासरी जर विचार केला तर पुढचे दिवस प्रश्न हा व्हेरी हेवी हा नाही आहे. होणारा पाऊस हा आपल्या याच्यावरती डे 1 पासून ते पुढचे डे 5 म्हणजे 5व्या दिवसापर्यंत पुढचे सलग असू शकतो, हा असण्याचा आपण अंदाज व्यक्त करतोय. आणि त्यासोबतच जो कालचा झालेला पाऊस आणि याचा होणारा पाऊस याचा इम्पॅक्ट हा सगळ्याचा हे बघता आपण हे वेदर अलर्ट्स इश्यू केलेले आहेत. ओके सर, मान्सून कधीपासून सुरू होणार असं वाटतं? आपण जर बघितलं तर आपण अपडेट्स केलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये आपण पुढच्या 5-6 दिवसामध्ये मान्सून केरळ राज्यावरती कधी येणार आहे याचं आपण सांगतोय. मान्सून जेव्हा इनलँड्स म्हणजे भारतावरती जेव्हा यायला चालू होतं मेन लँड याच्यावरती, तर तो केरळापासून आपण चालू बघतो. तेव्हा केरळ या भागावरती आगमन कधी होईल पावसाचं, त्याचे काहीतरी सर्टन ठोकताळ आहेत. ते जेव्हा पूर्ण होतात त्यानंतर आपण ऑनसेट डिक्लेअर करतो. त्यानंतर केरळच्या भागापासून गोव्याकडं किंवा वरच्या नॉर्थच्या राज्यांकडं कसा पाऊस येतो याचे अपडेट्स आपण रेग्युलरली देत जातो.